नका करू. कधीतरी तुम्ही स्वतः करता काहीतरी करा, स्वतःच्या आनंदाकरता काहीतरी करा. यासाठी हे उपक्रम असतात, यासाठी या सगळ्या गोष्टी. जसं श्रावणामध्ये सगळ्या बायका एकत्र जमतात आणि काहीतरी खेळतात, हळदी कुंकू असतं अनेकांच्या घरी. सो या सोशल मीटिंग्स होत असतात आणि या सोशल मीटिंग्स असाव्यात, सगळ्या बायकांसाठी असाव्यात. त्यांनी एकत्र यावं, शेअरिंग असावं. शेअरिंग सारखी दुसरी चांगली गोष्ट नाही. जेव्हा आपण 4 लोकांमध्ये जातो तेव्हा आपली सुखदुःख एकमेकांशी बोलतो, आपल्यातल्या चांगल्या गोष्टी दुसऱ्यांना देतो. तर ही जी देवाणघेवाण आहे ती व्हावी या निमित्ताने, हा अशा पद्धतीच्या कार्यक्रमांचा उद्देश असतो. आणि आज मला इथे छान एक लोककला प्रकार जो मी आज तागात बघितलेला नाही आहे, मी आज तागात या संदर्भात काहीही ऐकलेलं नाही आहे, वास्तविक पाहता ऐकायला हवं होतं. तर जे मिस झालंय माझ्याकडनं ते आज मला बघायला मिळणार आहे. एकमेकांचं काही बघत नाही ना, तर आपण सुरू करूया ना बघायला. तर वाईट नाही वाटून घ्यायचं, आपण बघूया. तर या निमित्ताने तुम्ही मला एक छान गोष्ट देणार आहात असं वाटतंय. आणि कधीतरी आमच्या नाशिकला या बोहाडा बघायला. सो ही देवाणघेवाण या निमित्ताने होईल आणि मजा येईल खरं तर. आणि आपली ओळख होईल, इंटरॅक्शन होईल. आणि या निमित्ताने मला बाईबद्दल जे गेल्या काही वर्षांमध्ये मी जो काही विचार केलेला आहे तो शेअर करायला मिळेल. ती असली तरी तिने जर विचार केला तर ती कुठच्या कुठे पोहोचू शकते ह्याचं एक उदाहरण म्हणजे तुमच्याकडून बघायला मिळतं. आणि एक स्फूर्ती मिळते. एक मी सुद्धा एक गृहिणी आहे, पण मी सुद्धा काहीतरी करू शकते. हा तुमच्याकडून जो कॉन्फिडन्स मिळाला ना तो खूप मोठा आहे. की पुरुष पण काही सहन करतात का नाही करत? थोडे करतात पण बायका जास्त करतात. आपण असं केलं पाहिजे, आपल्या घरातल्या पुरुषांना सांगितलं पाहिजे की आपण इक्वली सहन करूया. बरोबर आहे. पुढे आम्ही तसंच करूया. एक्झॅक्टली. म्हणजे जर समजा तुम्ही स्वयंपाक करताय आणि तुम्ही पोळी केली तर भाजी त्या पुरुषांनी केली पाहिजे. बरोबर.